chapter 3. ప్రషితాంచి కృతే తిస్రా అధ్యాపన పోవతాం. Anything to give? Alms? Look on us. Silver and gold have I none, but such as I have give I thee. In the name of Jesus Christ of Nazareth, rise up. And walk. Certain time of prayer, Peter and John went into the temple to pray. प्रार्थना जय विशिष्ट समय पेत्र व योहान हे मंदिरात जात होते. Prayers having said from 2000 years. 2000 वर्षांपासून ये प्रार्थना केले जात आहेत. Peter and John went to the temple to pray. परंतु पेत्र व योहान हे प्रार्थनेच्या वेळेस तिसऱ्या प्रहरी मंदिरात गेले. Come into the house of God to pray. देवाच्या घरामध्ये प्रार्थनेसाठी या. Don't just be listeners of the word, but be doers of the word. देवाचे वचन फक्त ऐकणारे होऊ नका, तर त्याप्रमाणे कृती करणारे असेवा. The church has become so insignificant, not powerful. मंडळी ही इतकी छोटीशी आणि सामर्थ्यहीन झाल्यासारखी वाटते. Nothing is taking place. काही घडत नाही असं वाटतं. There is no difference between a person staying outside a heathen temple or a church. No difference. विदेशी लोकांच्या जे मंदिर आहेत आणि चर्च याच्यामध्ये काही फरक नाही असं वाटायला लागतं. Even those churches that were used mightily in the days gone by have become dull and dry. मागील दिवसांमध्ये ज्या मंडळांचा उपयोग खूप मोठी कामे करण्यासाठी झाला ते आता शांत आणि थंड झाल्यासारखे वाटतं. All that we can say is the enemy or the devil has attacked the church system. आपण हेच म्हणू शकतो की शत्रू किंवा सैतान यांनी मंडळीच्या पद्धतीवर हल्ला केलाय. Oh yes, church is a system. होय, मंडळी एक पद्धत झाली, विशिष्ट पद्धत झाली. The heathens have their system and their gods. आणि विदेशी लोक आहेत, त्यांची वेगळे देव आहेत आणि त्यांची एक विशिष्ट पद्धत आहे आराधनेची. We have our Christian system and we have our God in Christ Jesus. आपली ख्रिस्ती पद्धत आहे आणि आपला देव ख्रिस्त येशू मध्ये आहे. Only we don't know the difference that ours is a true God. फक्त आपल्याला हा फरक समजत नाही की आपला देव हा सत्य आणि खरा देव आहे.
Only we don't know that our God does miracles. Apla dev chamatkar karto. Oh yes, we know the seven redemptive names of our God. Oy aplya devachi sat adbhut naav aplyala mahit ahe. But we have stopped trusting in the value and the power of those names. Pan tya naava madhe je samarthya ahe tyachyavar bharosa thevnyacha apan sodlyacha disto. And if we have stopped believing, आणि जर आपण विश्वास ठेवायला सुरुवात केली, इफ यू हॅव स्टॉप्ड बिलीव्हिंग, जर आपण विश्वास ठेवायला थांबलो, द वर्ल्ड हॅज ऑल्सो थॉट ऑफ इट अँड सेड नथिंग इज हॅपनिंग, आणि मग काही घडत नाही असं दिसतं. मग आय वंडर व्हॉट टाइप ऑफ टेम्पल, द बायबल डझंट मेन्शन इट, बट इट मेन्शन दिस टेम्पल विच बिलॉन्ग टू गॉड. कोणत्या प्रकारचं मंदिर होतं हे माहीत नाही, इथे बायबलमध्ये दिलं नाही, पण हे देवाचं मंदिर मात्र नक्की होतं. So there was some type of faith in those days. त्या दिवसांमध्ये काही प्रकारचा विश्वास त्यांच्यामध्ये खचितच होता. How many years? 2000 years ago. किती वर्ष झाली याला? 2000 वर्षापूर्वी झालेला आहे. There should have been more power in the church, more temples or churches. आणि मंडळांमध्ये खूप मोठं सामर्थ्य आता 2000 वर्षांत आलं पाहिजे आणि मंडळ अधिक वाढायला हव्या होत्या. Shamefully we can talk of churches today of what the Britishers have established and gone away after that. Nobody has done an addition. Have you heard of anyone? magi lokani mandal sthapan kele te nigun gele pan tyachyamade kay vaad dhalayacha apan ata aikat nahi. apan aikle ka? The only big churches have been established by the British and they have walked away. ani english lokani mot motya mandalachi sthapna keli ani te nigun geli. British people. British loko hote te. For us as Christians and Indians, apan ek christi manun bhartiya hot hota. We don't put value upon a place for our God. आपल्या देवासाठी जे स्थान आहे त्याची किंमत आपण करत नाही. We have never told anybody come to church and you'll get healed. Come today. आपण कोणाला म्हणत नाही की आज तुम्ही मंडईत या म्हणजे तुम्हाला खचित आरोग्य मिळेल. Oh, you will tell them the best doctor's name and the best hospital to go to. उत्तम डॉक्टर उत्तम हॉस्पिटलची नाव आपण त्यांना सांगतो. Because nothing is happening. कारण काही घडत नाही असं दिसतं. For in those days of Peter and John, त्या दिवसांमध्ये योहान आणि पेत्राच्या वेळेला, there was a temple or a church where people went to pray and Peter and John went for that. एक मंदिर होतं किंवा चर्च होतं जिथे लोक प्रार्थनेसाठी जायचे आणि पेत्र योहान तिथे जात होते. It doesn't say it was on a Sunday, it was on just any day. असं म्हटलं नाही की तो रविवारचा दिवस होता, तो कोणत्याही दिवशी ते जात असत. Probably we don't want to have a place where we can come continuously for prayer. कदाचित आपल्याला अशी जागा नकोच आहे मनापासून की जिथे आपण नियमितपणे नित्यक्रमाने प्रार्थनेला येऊ. The Bible tells us God opens his hand and satisfies the desire of every living thing. Bible सांगते देव आपली मूठ उघडतो आणि प्रत्येक मनुष्य मात्राची इच्छा पूर्ण करतो. Then why doesn't he satisfy the desire if there is of Christians to have their own place? आणि मग ख्रिस्ती लोकांमध्ये ही इच्छा का नाही की त्यांची स्वतःची आराधनेची जागा असावी? We collect money to have our own flats or bungalows, whatever we can afford. स्वतःचे फ्लॅट किंवा बंगले विकत घेण्यासाठी आपण पैसा जमा करतो जे काही आपल्याला जमतं तेवढं. बट वी हॅव नेव्हर थॉट अबाउट वेअर कॅन वी ऑल एज बिलीव्हर्स गॅदर टुगेदर, नॉट ओनली एव्हरी वीक बट एव्हरी डे ऑफ द वीक. पण असा आपण विचार करत नाही की कोठे आपण आठवड्याच्या प्रत्येक दिवशी जमा होऊ शकू असं स्थान आपण घ्यावं. क्रिश्चियनिटी हॅज बिकम समथिंग दॅट इज स्लीपिंग. ख्रिस्तीपणा एक झोपल्यासारखं झालं आहे. No unity. ऐक्यता नाही असं दिसतं. No power of the Holy Spirit. पवित्र आत्म्याचं सामर्थ्य नाही असं दिसतं. But the church in those days was a church where it had power. पण त्या दिवसांमध्ये जे चर्च किंवा मंडळ होते त्यांच्यामध्ये सामर्थ्य होतं. Peter and John went to the temple to pray. पेत्र व योहान हे त्या मंदिरामध्ये प्रार्थनेसाठी चालले होते. So people of God have been praying from 2000 years. देवाचे लोक 2000 वर्षांपासून प्रार्थना करत चालले. Peter, what do you need to pray? You have been with Jesus. आणि पेत्र तुला प्रार्थनेची काय गरज आहे कारण तू येशू समोर स्वतः होतास. John, what do you need to pray? You are with Jesus. योहाना तुला प्रार्थनेची काय गरज, तू येशू समोर होतास. The son of the living God, you walked with him, talked with him, he blessed you, laid his hands upon you. जिवंत देवाच्या पुत्रावर तू चाललास, बोललास, त्याने आपले हात तुझ्यावर ठेवले. What do you need to pray? मग तुला प्रार्थनेची काय गरज? What was Peter and John doing for a living? मग पेत्र आणि योहानाला काय आवश्यकता होती? It's something to wonder about. आणि ही एक आश्चर्य करण्याची गोष्ट नाही काय? Were they Christian beggars of those days? आणि तेव्हा त्या दिवसांमध्ये ख्रिस्ती भिकारी होते काय? Were they like Christian beggars? आणि त्या दिवसांमध्ये ते एक भीक मागणारे असे ख्रिस्ती होते का? They were disciples of the Lord Jesus. नाही, ते येशू ख्रिस्ताचे शिष्य होते. They went into the temple to pray to get power.
ते मंदिरामध्ये प्रार्थना करण्यासाठी का गेले की त्यांना सामर्थ्य प्राप्त व्हावं. वी कम इन टू द टेम्पल टू गेट सम ब्लेसिंग. आपण मंदिरात काय येतो की आपल्याला आशीर्वाद मिळव यासाठी येतो. But at the temple, hopefully not for healing but for provision, a lame man was kept there. पण मंदिराचे च्या दाराजवळ आरोग्य मिळावे यासाठी नव्हे तर काही धनधान्य मिळावे यासाठी एका व्यक्तीला ठेवण्यात आलं होतं. He was kept there every day by his parents. आणि त्याच्या पालक त्याला तिथे उचलून ठेवत असते दररोज. The name of the temple is beautiful. दाराचं नाव सुंदर असं होतं. And he was laid there not to get any blessings but to ask for alms or to beg. आशीर्वाद मिळण्यासाठी त्याला तिथे ठेवत नसत परंतु भीक मागण्यासाठी त्याला तिथे ठेवले जात असे. You know, move the feelings of the Christians. They feel very good when they are put in something into the hands of a beggar. आणि जर ख्रिस्ती लोकांना काही जर त्यांच्या भावनांना आवाहन केलं गेलं तर ते भिकाऱ्यांच्या हातात काही देतात. हो येस वी गिव. होय आपण देतो. बट व्हेन यू लुक ॲट युअर गिव्हिंग इट इज अ ड्रॉप इन द ओशन. जर आपल्या देण्याकडे पाहिलं तर आपल्याला समजतं की समुद्रात एखादा थेंब टाकलाय असं. आय कॅन गॅरंटी फॉर द लास्ट वन वीक नोबडी हॅज गिव्हन एनीबडी एनीथिंग. मागच्या आठवड्यामध्ये कोणी कोणाला काही दिलं नाही असं दिसून येतं. अँड आय कॅन गॅरंटी ऑन अ संडे ऑल्सो अपार्ट फ्रॉम द ऑफरिंग देयर इज नथिंग गिव्हन टू एनीबडी. अँड रविवारी पण अर्पणाशिवाय आपण कोणाला काही देत नाही. ऍक्च्युली द हीदन्स आउटसाइड द अदर रिलीजन्स गिव्ह मोर टू द पुअर दॅन ख्रिश्चन्स. इतर धर्माचे जे लोक आहेत ते ख्रिस्ती लोक जितकं गरीब लोकांना देतात त्याच्यापेक्षा अधिक देत असतात. आय रिमेंबर नॉट लास्ट इयर मे बी विद अ इयर बिफोर लास्ट वी वेंट अबाउट डुईंग गुड फीडिंग द पुअर अँड डिस्ट्रीब्युटिंग टू द पुअर. काही दिवसापूर्वी आठवतं पास्टरांना की ते गरिबांना देत होते आणि गरिबांना भोजनही देत फिरत होते. देर इज नो कंटिन्युटी इन ख्रिश्चन गिव्हिंग. आणि ख्रिस्ती देण्यामध्ये नित्यक्रम नसतो. It has become just a formality to give in the church. मंडळी मध्ये ने ही एक विशिष्ट पद्धत झालेली आहे. Some people have got onto hold of one of the principles of the Bible. आणि काही लोक बायबल मध्ये विशिष्ट तत्व धरून चालतात. So they give of their tenth, the tithes, and they plant seed also. मग त्यांचा दशांश देतात, बीजार्पण देतात. Now the people have stopped trusting in the planting of seed because it appears that they do not get any harvest. आणि काही जण तर बीजार्पण करण्याचं पण विसरले कारण ते बीज पेरल्यानंतर त्यांना हंगाम मिळाल नाही असं दिसतं. यू सी एव्हरीथिंग दॅट वी डू इज फ्रॉम द व्ह्यू पॉइंट ऑफ गेन, पर्सनल गेन. जे काही आपण जे हे देत जातो ते वैयक्तिकरित्या आपल्याला मिळावं या उद्देशानेच करतो. येस एव्हरीथिंग इन ख्रिश्चियनिटी इज दॅट यू प्रे अँड गॉड विल ब्लेस यू. ख्रिस्तीपणामधली प्रत्येक गोष्ट अशी आहे की तुम्ही प्रार्थना करा देव मला आशीर्वाद दे. यू गिव्ह अँड यू विल गेट अन ओव्हर अबंडन्स फ्रॉम गॉड. परंतु आपण द्यावं म्हणजे देव आपल्याला अति विपुल देईल. यू प्रे अँड गॉड विल ब्लेस यू. तुम्ही प्रार्थना करा म्हणजे देव आम्हाला आशीर्वाद देईल. इट इज ऑलवेज द रिटर्न्स. नेहमी आपण माघारी मिळण्याचीच वाट पाहतो. द बायबल टेल्स अस इन लूक चॅप्टर 6 वर्स 38. लूक 6:38 मध्ये बायबल सांगतो. गिव अँड इट शल बी गिवन अनटू यू. ब्रेस्ट डाउन शेकन टुगेदर रनिंग ओव्हर. द्या म्हणजे तुम्हाला दिले जाईल. दाबून हलवून भरून वाहणार असं दिले जाईल. गॉड हॅज गिवन प्रिन्सिपल्स. देवाने तत्व दिले आहेत. सम पीपल ऑपरेट वन ऑर टू ऑफ देम अँड गेट अ ब्लेसिंग. काही लोक एक किंवा दोन तत्व वापरतात आणि त्यांना आशीर्वाद मिळतात. द रेस्ट ऑफ अस हॅव गॉट अ कंप्लीट स्टेट ऑफ अनबिलीफ इन द वर्ड ऑफ गॉड. इट्स ओनली मेंट फॉर संडे अँड द रेस्ट ऑफ द वीक आय विल गो बाय व्हॉट माय माइंड टेल्स मी अँड व्हॉट माय आयज से टू मी. आणि काही जण इतर गोष्टीवर ही विश्वासच ठेवत नाही. फक्त रेवर येतात आणि माझं मन काय सांगतं आणि माझे डोळे काय सांगतात याच्यावर विश्वास ठेवून ते फक्त रेवर येतात. वी वॉक बाय साईट अँड वी डोंट वॉक बाय फेथ. आपण जसं दिसतं त्याप्रमाणे चालत जातो, विश्वासाने चालत नाही. पीटर अँड जॉन वेंट टू प्रे. पेत्र आणि युहान प्रार्थना करण्यासाठी गेले. सो यू कांट से इन दोज डेज दे नेवर प्रेड. दे प्रेड. आणि आपण म्हणू शकत नाही की त्या दिवसामध्ये प्रार्थना करत नव्हते. वी डोंट गो टू प्रे. परंतु आपण जात नाही प्रार्थना करायला. गॉड विल नॉट आन्सर अनलेस देयर आर प्रेज गोइंग अप इनटू हेवन. प्रार्थना स्वर्गापर्यंत गेल्याशिवाय देव उत्तर देणार नाही. एंजल्स आर जॉबलेस बिकॉज देयर आर नो प्रेयर्स बीइंग सेड बाय चर्चेस ऑर पीपल ऑफ गॉड. देवतांना सध्या काही काम नाही कारण देवाचे लोक मंडळांमधून प्रार्थना करीत नाहीत. आर यू प्रेइंग इन युअर होम. आपण आपल्या घरामध्ये प्रार्थना करत आहोत. देन यू विल गेट अ विजिटेशन ऑफ एंजल्स. मग देवदूत आपल्याला खचित भेटतील. बट इफ यू आर स्टक विथ अ प्रोग्राम, इवन अ ख्रिश्चियन प्रोग्राम ऑन द टेलिव्हिजन, दॅट्स द एंड ऑफ युअर ख्रिश्चियन लाईफ. आपण फक्त ख्रिस्ती प्रोग्राम टीव्हीवर पाहतो आणि ख्रिस्ती जीवनाचा तोच शेवट. टुडे द
there are so many Christian programs. आज अनेक ख्रिस्ती कार्यक्रम आहेत. And it's sufficient to carry the whole day through and even the whole night if you want to. संपूर्ण दिवस आणि रात्र जाण्यासाठी ते पुरेसे असतात. Christian entertainment is all over. ख्रिस्ती करमणूक आता संपलीच. Many channels where you can tune in and get something of God's word. अनेक चॅनल आहेत देवाचा शब्द सांगणारे. But none of the channels the people say, come on, get down on your knees and you pray and don't stop listening to us. पण कोणतेही चॅनल सांगत नाही आमचं ऐकण्याचं थांबवा, तुम्ही गुडघ्यावर जाऊन प्रार्थनेला सुरुवात करा. We are seeking Christian entertainment, so people put in a lot upon the channel. आपण ख्रिस्ती करमणूक शोधतो कारण त्या चॅनलवर अनेक लोकांनी भरपूर कार्यक्रम टाकलेत. But the Christian entertainments on the channels are for the unbelievers. पण ख्रिस्ती जे कार्यक्रम आहेत करमणुकीचे ते अविश्वासणाऱ्या लोकांसाठी आहेत. It is not to make Christians lazy. ख्रिस्ती लोकांना आळशी बोलण्यासाठी ते नाहीत. It is to spread the gospel to the lost. आणि जे हरले त्यांच्या आपण शुभवर्तमान नेण्यासाठी आहे. You are not lost, you have been found. आपण हरवले नाही तर आपण सापडलेले आहोत. You have to be doers of the word and not just listeners or seers of things of God. आपण फक्त वचन ऐकणार नाही तर वचनाप्रमाणे कृती करणारे हवेत. Peter and John, they went two by two. पेत्र यवान हे दोघं मिळून जात होते. Jesus sent his disciples two by two. येशूने त्याच्या शिष्याने दोघ दोघ असं मिळून पाठवलं. Have you a Christian partner, a prayer partner? आपल्याला एक प्रार्थनेचा सोबती आहे काय? Have you a Christian family along with whom you pray? ख्रिस्ती कुटुंब आहे का की ज्या कुटुंबासमोर मिळून आपण प्रार्थना करू शकतो? Or is it that you can't get along with anybody? किंवा असे आपण कोणाशी जुळून घेत नाही? Or is it too much trouble if somebody comes into your house? कोणी आपल्या घरात आलं तर आपल्याला खूप त्रास होतो. Or is it too much trouble to give a cup of tea if there is a prayer meeting arranged in your own house? किंवा आपल्या घरामध्ये प्रार्थना सभा जर आयोजित केली तर एखादा चहाचा कप द्यायला आपल्याला अवघड जात काय? Peter and John in the days 2000 years ago went to the temple to pray. 2000 वर्षापूर्वी पेत्र आणि योहान हे मंदिरामध्ये प्रार्थना करण्यासाठी जात होते. And at the door of the temple there was a lame man kept there every day by his parents. त्या मंदिराच्या दाराजवळ जन्मता पांगळा असा कोणी एक माणूस होता, त्याला उचलून दररोज मंदिरात जाण्याजवळ भीक मागण्यासाठी प्रतिदिवशी ठेवत असत. What a place! The temple is called beautiful and a beggar is there at that place. आणि पहा त्या दरवाजाचं नाव सुंदर असं होतं आणि तिथे एखाद्या तिथे भिकारला ठेवत असत. If he had a church of our own, आपली स्वतःची मंडळी असली असती तर, if he called his name beautiful, आपण त्याचं नाव सुंदर असं ठेवलं असतं. If a beggar is sitting outside, आणि जर भिकारी बाहेर बसलाय, you know what we'll do, good Christians, आणि चांगले ख्रिस्ती काय करतील माहित? go from here. इथून निघून जा म्हणतील. Correct. Don't sit here, go be outside and sit. इथे बसू नको, बाहेर जा तिथे बस. He saw Peter and John going into the temple and asked them also for some alms. पेत्रो योहान या मंदिरात जाणार आहेत असे पाहून त्याने भीक मागितली. You know what Peter and John said? What did Peter say? आणि मग पेत्र काय म्हटलं माहित आहे का? He looked at him. त्याने त्याकडे पाहिले. And he told them, look on us. तो त्याने सांगितले की माझ्याकडे लक्ष लाव. So he thought, if I look at them, they'll be giving me something. आणि त्याला असं वाटलं असेल की याच्याकडे पाहिले हा काहीतरी देईल. Because that's the mindset. I am beggar, I am going to get some alms. कारण मनाची ही स्थिती आहे, मी भिकारी आहे, मला काहीतरी भीक मिळेल. You know, that's why we are set in our minds in a particular way. Therefore, we are literally like beggars or just getting by. आपल्या मनामध्ये अशीच अवस्था आपण निर्माण केली आहे की आपण एखादी भिकारी होतो, आपल्याला थोडकस काही मिळेल, आपले दिवस चाललेत. Look at our lives. आपल्या जीवनात पहा. Just having enough or not enough. आहे किंवा अत्यंत जे आहे ते अत्यंत थोडकस. Just getting by. फक्त दिवस चाललेत. Isn't it? आहे की नाही? Today we have something, tomorrow nothing. आज आहे उद्या नाही. We wear the same pair of clothes or exchange them two pairs or three pairs. आणि त्याच प्रकारचे कपडे आपण घालतो किंवा दोन किंवा तीन आपण बदलतो. We wait for the next Christian festival to buy new clothes. तो ख्रिस्ती सणाची वाट पाहतो जिथे आपण नवीन कपडे घेऊ शकतो. And therefore the world cannot expect nor beggars anything from the Christian churches. मून मंडळा जे जग आहे ते ख्रिस्ती मंडळांपासून काय अपेक्षा ठेवत नाही. Because they look at it and they say, your God is not your provider. कारण ते पाहून म्हणतात की तुमचा देव तुम्हाला पुरवठा करत नाही. But this man was kept there with the expectation to get something. पण या मनुष्याला तिथे ठेवलं होतं आणि त्यांची अशी अपेक्षा होती की त्याला काहीतरी मिळेल. And even Peter and John coming there said, silver and gold have we none. आणि पेत्र त्याला की माझ्याजवळ सोने रुपये काही नाही. It's nice for us, no, silver and gold have I none, so go on, get lost. हे आपल्याला चाललं आहे, हे चांगलं आहे का की सोनं चांदी माझ्याकडे काही नाही, तू आता निघ इथून. Yes, Christians come with that thing, I don't have enough, what to give you? आणि ख्रिस्ती लोक असं म्हणतात की माझ्याजवळच काही नाही द्यायला. Do you know something? There are no beggars around Christian churches. आपल्याला माहित आहे का की ख्रिस्ती मंडळांच्या आजूबाजूला कोणी भिकारी नाही. Because there is nothing there. तिथे काही नाही. The non-Christians
have food on every Saturday or whatever day it is. अंजे क्रिस्ती नहीं तेंचे इत अपना शनिवार को इतर दिवसी ते भोजन वाटत. The true believers, oh, I'm a believer. अंजे खरे विश्वास नर मंतर मी विश्वास नर आहे. Like Peter and John, we have nothing to give you. And Petra pramane ki mai kada sone rupaye kahi nahi. And they can point out to the Bible and say, see, they said it. And Bible kada ti pound mantha paha ti asa mhanle ki nahi. But then they said, we have something more than that. Pan nantar te mhanle ki mai kada hacha paksha kahi vegla ahe. We are going to change you from your begging condition into a living condition of hope. तुझ्या भिकारी परिस्थिती पासून त्या आशेपर्यंत जगण्याच्या स्थितीपर्यंत आम्ही दिले. Silver and gold we have none. सोने नाणे माझ्याकडे काही नाही. But such as we have, पण जे आहे, you know, that's why the church has got to have something. म्हणून मंडळाकडे हे हवंय. You know, many times people think the church is trying to get money out of us. अनेक वेळा वाटतं की मंडळी आपल्यापासून पैसे घेत आहे. Oh yes, and there are people who can minister how to give and what you will get, and it's all over the world now in every Christian program. होय जे ख्रिस्ती सेवक आहेत ते प्रत्येक सभेमध्ये सांगतात की द्या म्हणजे तुम्हाला कसं मिळेल. There are many big plans and agendas in Christendom all over the world, especially television programs. आणि ख्रिस्तीपणामध्ये की ट्यून खूप मोठे नियोजन सांगण्यात येतं की या पैशाचं काय करणार. And they call the biggest preachers who will preach the greatest messages and to give so that you'll be blessed. देवाचे मोठ मोठे सेवक सांगतात तुम्ही द्या म्हणजे तुम्हाला कसा आशीर्वाद मिळेल. But everybody is trying to follow the same pattern and it becomes boring to listen to people give. पण प्रत्येक जण हे सांगत आहे त्यामुळे लोकांना कंटाळा आल्यासारखं वाटतं की द्या द्या आणि द्या. And they use different verses and different promises from the Bible and make the people's mind say that just now if you give $1,000 you go home and you'll get 10,000. And devacha vachanatun ti vegla devata shabda sangtat ki atas tumhi $1,000 dile tumhi ghari ja tumhala 10,000 miltil. But there has to be something. Pan tete kai tari hava. Christians need a fire to be put under them to understand that unless you give it will not be given back to you. An kristi pana madhe agni chi garaj ahe ki jo pan tumhi det nahi to pan tumhala parat magari milnar. So I say to you, give and it shall be given back to you. Mon pastor tumhala sangu chita tumhi dya मी तुम्हाला दिले जाईल. Pressed down, shaken together, running over, shall men give unto your bosom. दाबून हलून आणि भरून वाही पण मनुष्य तुम्हाला देतील. Peter and John went to pray. पेत्र आणि योहान हे प्रार्थनेसाठी गेले. And they were distracted from their prayer by a beggar who was asking for alms. आणि प्रार्थनेमध्ये त्यांना अडथळा कोणता आला की एक भिकारी त्यांच्याकडे भीक मागत होता. So he asked them as a natural thing that these two are coming up there, let me ask for something. सर्वसाधारणपणे जी माणसं त्यांच्याकडे येतात तो जसं मागतो तसं त्यांनी पेत्र आणि योहानाकडे मागितलं. You know, a beggar does not understand who's going to give. आणि त्या भिकाऱ्याला समजत नाही की कोण देणार आहे नेमकं. So he keeps on asking everybody. म्हणून तो प्रत्येकाला मागत जातो. I wonder if he curses under his breath if somebody doesn't give. We don't know. जर कोणी दिल नाही तर तो शाप देतो की नाही माहित नाही. But he sits there knowing that seeing his the crippled condition, poor condition, people's heart will be moved to give. त्यांचा ही पांगळी परिस्थिती पाहून लोकांच्या भावना उचंबून येतील आणि ते देतील अशी त्याला आशा वाटते. And then some people, you know, just in out of feeling of disgust give. मुन काही लोक अत्यंत म्हणजे निराशेच्या परिस्थितीत म्हणून अशा मनस्थिती येतात की याला काहीतरी द्यावं तरी. Do you remember the last leper or the beggar on the road you gave to? आपल्याला आठवतं का की शेवटच्या वेळेस कधी आपण एखाद्या लंगड्या व्यक्तीला किंवा कुष्ठरोगी व्यक्तीला या रस्त्यावरचे दिलं. You look at them, you look at their state. त्याची परिस्थिती आपण पाहतो. Hopeless. आशाहीन परिस्थिती. How much should I give? किती त्याला देऊ? You don't even ask how much. We have already settled in our mind. Beggars not to be given more than. You put the fill in the blanks. आपण त्याला विचारत नाही मी तुला किती द्यावं. आपल्या मनामध्ये आधीच ठरलं असतं की त्याला इतकं इतकं द्यावं. Anybody in the last week gave to a beggar 100 rupees? कोणी एखाद्या भिकाऱ्याला मागच्या आठवड्यामध्ये 100 रुपये दिल्याचं आठवतंय का? Any of you in the last week ate 100 rupees worth of sweets? आणि कोणी मागच्या आठवड्यामध्ये 100 रुपये एवढं at least 50% must have eaten something. आहार घेतला किंवा स्वीट डिश खाल्ले. You know, don't give a beggar less than 20 or 50 rupees. भिकारी व्यक्तीला 20 किंवा 50 पेक्षा कमी देऊ नका हे ऐका. And don't think 100 is too much. आणि असं वाटून घेऊ नका की 100 हे अति झाले. Because you are giving unto God, not to a beggar. कारण आपण देवाला देत आहोत ते भिकाऱ्याला नव्हे. Why we are poor is because we don't give. आपण गरीब का आहोत कारण आपण देत नाही. Oh yes, when the rickshaw man asks us, it is so much. जेव्हा रिक्षावाला विचारतो तेव्हा त्याचं बिल देणं खूप. So you have enough in your pockets and now the rickshaw bill amount has gone up, so
some people come from far, at least 50, 100 rupees go for rickshaw. जे लांबून येतात त्यांना 50 ते 100 रुपये रिक्षा द्यावे लागतात. Where are you sick today? आपको बीमारी कहाँ पे है? How many of you are sick today? कितनों को बीमारी है किसी प्रकार की बीमारी अपने शरीर में? How many of you believe that today God is going to touch you? और कितनों का विश्वास है कि परमेश्वर आपको आज छूना चाहता है? टीवी के दर्शकों के लिए भी किसी को और इधर भी आपके हृदय को आपको चंगाई प्राप्त हो रही है. And your blood pressure is normalized right now. और आपका बीपी अभी इसी वक्त नॉर्मल हो गया है. Receive your healing now in Jesus' name. अभी के अभी इस वक्त आप चंगे हो जाए, यीशु के नाम से चंगाई प्राप्त कर. There is somebody falling down from a bed trying to get healed and walk. एक व्यक्ति है जो अपने बिस्तर से नीचे गिरी है और वो उठ के चलने का प्रयास कर रही है. Rise up, your faith has healed you. उठ जाओ क्योंकि आपके विश्वास ने आपको चंगा किया है. Thank you for touching your people over the television airwaves. And और तेरे तुझे धन्यवाद देते हैं कि टीवी पे हमारे दर्शकों को तू छू रहा है. Miracles are taking place, oh my God, that Jesus' name will be exalted. और हर एक जगह में चमत्कार होने लगे हैं क्योंकि परमेश्वर यीशु का नाम ऊंचा हो रहा है. Thank you for the awesome testimonies that are coming forth, oh God. और ये जो अद्भुत गवाही हम सुनने जा रहे हैं उसके लिए हम धन्यवाद देते हैं. We love you, God. ओ हम तेरे तुझ पे प्यार करते हैं. Let your people rise up in signs, wonders, and miracles taking place in their lives. आज से तेरे लोगों को उनके जीवनों में चिन्ह चमत्कार और ये अद्भुत काम उनके जीवनों के द्वारा होने दे. Reach Father into the loneliest home and the darkest place, oh God. प्रभु इस पृथ्वी के संसार के हर एक कोने तक तेरी आत्मा को जाने दे, हर एक घरों में जाने दे. Let them know that you are a God who cares and who has given everything to us in Jesus. जो लोग अकेले हैं, ऐसे लोगों तक तेरा वचन और तेरा आत्मा पहुंचने दे, उनको समझने दे कि वो अकेले नहीं. Thank you for the miraculous testimonies coming forth, to God. और जो बड़ी-बड़ी गवाही हम सुनने जा रहे हैं, उसके लिए हम तुझे धन्यवाद देते हैं. God who does miracles of healing and deliverance. Hallelujah. जो परमेश्वर चमत्कार करता है, चंगाई देता है. In Jesus most powerful precious name. यीशु मसीह के प्यारे और मीठे नाम से मांगते, सुन और ग्रहण कर. Amen. Amen. Be sure to tune in for more exciting information next week. The same time on this channel. Until we meet again next time. Maranatha, come, Lord Jesus, come.